आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती छोट्या व्यापाऱ्यांच्या आणि फिरत्या विक्रेत्यांच्या अडचणी ओळखून भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या पुढाकारातून बांदा इथं छत्र्यांचं वाटप करण्यात आलं। भारतीय जनता पार्टीचा जय हो। भारतीय जनता पार्टीचा जय हो। अनेक वर्ष या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा विधानसभा सावंतवाडीमध्ये अनेक वर्ष आम्ही छत्र्या वाटप, दप्तर वाटप, वह्या वाटप, गणेश चतुर्थीचं या ठिकाणी काही धान्य वाटप असेल किंवा ज्यावेळी पूर येईल किंवा आपल्या कोकणावरती किंवा कोणत्याही व्यक्तीवरती प्रसंग येईल त्यावेळी भारतीय जनता पार्टीचा एक सैनिक म्हणून मी आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते आणि कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन अशा प्रकारचे छत्री वाटपसारखे कार्यक्रम करत आहोत। या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळ कोकण मानलं जातं ते सावंतवाडी विधानसभा आहे। वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग या तळ कोकणामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांवरती कोणताही प्रसंग असो किंवा या ठिकाणी फळ वाटप असेल किंवा या ठिकाणी धान्य वाटप असेल किंवा ताडपत्री वाटप असेल, अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम आम्ही आमच्या माझ्या सर्व मित्रांसोबत, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांसोबत, शेतकऱ्यांबरोबर आम्ही त्या ठिकाणी करत असतो।